नमस्कार मित्रांनो, सनी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय इंटरनेट फ्री व्हावे असे तुम्हाला वाटते का? मित्रांनो, आता तुम्ही बघताय की हर गोष्ट इंटरनेटला कनेक्ट आहे. तुम्हाला सांगतो गॅस बुकिंग, तुम्हाला सांगतो लाईट बिल, हर एक गोष्ट तुम्हाला सांगतो खाण्याच्या वस्तूपासून ते तुम्हाला सांगतो घालण्याच्या वस्तू, तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो इंटरनेटवर जोडलेल्या आहेत. आता हर गोष्टी तुम्हाला सांगतो, तुम्हाला गुगल पे, तर तुम्हाला सांगतो स्टिकर दिसतील, तुम्हाला सांगतो बारकोड स्टिकर दिसतील, काय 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 सगळं ऑनलाईनच झालं तुम्हाला सांगतो. आणि मूळ कारण म्हणजे असं आहे की म्हणजे आता बरेच ठिकाणी असं झाले की म्हणजे कसं खंड पडतो तुम्हाला सांगतो. कधी कधी काय काय इंटरनेटमध्ये प्रॉब्लेम येतात की नीट चालतच नाहीत. त्यावेळेला परीक्षा असतात घरी आणि ते इंटरनेटच बंद असल्यामुळं प्रॉब्लेम येतो तुम्हाला सांगतो. तर ते एक गोष्ट होऊ नये. अजून एक गोष्ट ते म्हणजे जो जो शुल्क जो आकारतात तुम्हाला सांगतो, म्हणजे असं वाटतं की खरं म्हणजे ही फ्री व्हावं, सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा. काय काय जणांची म्हणजे परिस्थिती नाही आहे. मूळ कारण म्हणजे ती लोकं हे इंटरनेटचा आस्वाद घेत नाहीत, म्हणजे हे वापरत नाहीत. पण जर हे सगळ्यांना जर झालं तर तुम्हाला सांगतो ते लोकं वापरतील. तुम्हाला सांगतो म्हणजे अभ्यासासाठी मी सांगतो आहे जास्त करून, म्हणजे हीच जी माहिती आहे तुम्हाला सांगतो, टेक्निकल माहिती आहे तुम्हाला सांगतो, बऱ्याच तुम्हाला सांगतो शिक्षणाचे जे आहेत, एवढे तुम्हाला सांगतो यूट्यूबर आहेत तुम्हाला सांगतो, त्यांनी आपलं स्वतःचं चॅनल ओपन केलं, ते फ्री शिक्षण देतात. तर मला असं वाटतं हे फ्री कधी होईल, जर इंटरनेट तुम्हाला सांगतो फ्री होईल. जर इंटरनेट फ्री होईल तर लोकं तुम्हाला सांगतो मोबाईल वापरतील आणि त्यांना भरपूर ज्ञान मिळेल तुम्हाला सांगतो. तर मला असं तर वाटतं की इंटरनेट फ्री झालं पाहिजे. कारण का आता बरेच आहे की म्हणजे हे पण तुम्हाला सांगतो वायफायसारखं, सॉरी कशासारखं आहे, अँटीव्हायरससारखं आहे. मी तुम्हाला अँटीव्हायरसविषयी पण सांगितलेल्या व्हिडिओमध्ये की दरवर्षी तुम्हाला सांगतो ते अँटीव्हायरस टाकायचा त्यात इथे. तर तुम्हाला सांगतो हे असं हे इंटरनेटमध्ये असं नसावं असं मला वाटतं. इंटरनेट कसं म्हणजे फ्री असावं तुम्हाला सांगतो. कधी आपण यूज करायचं म्हटलं तरी त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो डेटा जो आहे म्हणजे मोबाईल डेटाचं पण प्रमाण खूप कमी होईल. लोकं वायफायला कनेक्ट राहतील तुम्हाला सांगतो. म्हणजे प्रत्येकाच्या फोनमध्ये तुम्हाला सांगतो चांगलं स्पीड राहील. स्पीडची एक तक्रार असते तुम्हाला सांगतो. तर हे खरं म्हणजे फ्री व्हावं आणि त्याची जी स्पीड आहे ती खूप चांगली असावी, म्हणजे लोकांना त्याची माहिती मिळेल. जास्त करून माहिती म्हणजे जी शिक्षणाविषयी तुम्हाला सांगतो. मी पुन्हा एकदा सांगतो, शिक्षणाविषयी जास्त करून माहिती, म्हणजे फालतू ज्या गोष्टी आहेत मी तुम्हाला सांगतो, हॅकिंग करणे किंवा अमकं तमकं ज्या काही गोष्टी आहेत त्या खरं म्हणजे बंद व्हावं. मला तर असं वाटतंच, कारण त्यांना त्याच्यामुळे भरपूर लोकांना त्रास आहे. तर मला तर असं वाटतं शिक्षणासाठी तर फ्री तुम्हाला सांगतो इंटरनेट झालं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे लोकं अशिक्षित राहणार नाहीत. लोकांना म्हणजे घर बसल्यासुद्धा शिक्षण मिळेल इंटरनेटच्या थ्रू. तर मला तर असं वाटतं की इंटरनेट फ्री झालं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला असं वाटतं का? जे मला वाटतं ते तुम्हाला वाटते का की इंटरनेट फ्री झाले पाहिजे? आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही या काय करायचं, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला कमेंट पण करायचं आहे. तुमचं मत तुम्हाला मांडायचं आहे. मत मांडायचंच आहे तुम्हाला की बाबा की असं हो असं आलं पाहिजे. म्हणजे जेणेकरून जर जी लोकं इंटरनेट बनवतील किंवा जे प्रोव्हायडर आहेत, तर म्हणजे जर असं काही सिस्टीम जर निघाली तर कदाचित होऊ शकतं, भविष्यात हेही होऊ शकतं. घड्याळ काही काळी घडू शकतं. तुम्ही बघू शकता मोबाईलविषयी बऱ्याच गोष्टीविषयी तुम्हाला माहितीच आता किती अपडेट घडले आहेत. तर मला असं वाटतं कदाचित भविष्यात निघेल, कदाचित फ्री निघेल तुम्हाला सांगतो, असं मला तर वाटतं. तर आणि नाही निघालं तर असं वाटतं निघावं असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.